नमस्कार मित्रांनो, आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे तिचं नाव आहे माझा हार्मोनिका प्रवास आणि तालाशी झटापट। संगीत या प्रकाराशी लहानपणापासूनच माझं काही फारसं सख्य नव्हतं। शाळेची पूर्ण वर्ष अभ्यास आणि मैदानी खेळ यातच गेला। शाळेतून घरी आल्याबरोबर दप्तर फेकलं, कपडे बदलले आणि आईने तयार ठेवलेलं दूध बिस्किट खाल्लं की लगेच बाहेर। गोट्या, विटी दांडू, लगोरच्या, क्रिकेट, कबड्डी आणि पावसाळ्यात खुपसणी हे ठरलेलं असायचं। 8वी 9वीत टेबल टेनिसची गोडी लागली आणि 1990 सालापासून टेनिसची, ती मात्र आजपर्यंत कायम आहे। शनिवार रविवार दुपारी गळ्यात गुल्लेर, ज्याला खानदेशात कॅटी म्हणायचे, आणि खिशात गोटे घेऊन चिंचा गोरा टिमल्या म्हणजे इंग्लिश चिंचा आणि कैऱ्या तोडून खायचा कार्यक्रम व्हायचा। आणि तेव्हा आमच्या त्या 8 बंगल्याच्या क्वार्टरमध्ये कौलारू घरं असायची, त्यामुळे आमच्या दगडांनी कौलं फुटायची, म्हणून सोबत आम्ही कौलं फुटल्यामुळे बोलणीही खायचो। खिशात तेव्हा तिखटमिठाच्या पुढ्या ठेवलेल्या असायच्या, कैरीला लावून खायच्या। पाणी सुटलं ना तोंडाला असो, अंधार पडला की घरी परतायचं, हातपाय तोंड धुवून शुभंकरोती म्हणायची, टाकणं टाकल्यासारखा गृहपाठ करायचा, जेवायचं आणि झोपायचं असा कार्यक्रम असायचा। यात संगीतासाठी वेळ होता कुठं? शाळेतही वक्तृत्व किंवा वादविवाद स्पर्धेत भाग घ्यायचो, पण गायन छे, आम्ही कधी प्रयत्न केला नाही आणि आमच्या गायनाच्या सरांनीही आमच्या भसाड्या आवाजामुळे कधी उद्युक्त केलं नाही। शाळेच्या बँड पथकात एकदा बासरी वाजवीन म्हणून विचारलं तर क्लास टीचरांनी एक कानात भडकवली आणि सांगितलं, मुकाट्याने अभ्यास कर, पहिला नंबर टिकवायचा आहे ना। तेव्हापासून तोही नाद सोडला। तसं घरी संगीताला पोषक वातावरण होतं म्हणा, आई संगीतप्रेमी, मावशी संगीत विशारद आणि बाबांनाही शौक होता गाण्याचा। त्याकाळी बाबांनी आवडीनं नेल्सन कंपनीचा रेडिओ, त्याला जोडलेला फिलिप्स कंपनीचा रेकॉर्ड प्लेअर आणला होता, त्याला छान कॅबिनेट बनवली होती। सुट्टीच्या दिवशी जळगावला जाऊन मनोजच्या आणि राकांच्या दुकानातून HMV 45, 78 आणि 33 RPM रेकॉर्ड्स निवडून आणायचो। त्यातील गाण्यांचे कॉम्बिनेशन तपासायचं, त्या पूर्ण वाजवून बघायच्या। कोण मोठा सोहळा असायचा तो? मेडिकलच्या पूर्ण शिक्षणात तो रेकॉर्ड प्लेअर माझ्याकडे होता, अजूनही तो आमच्या नागपूरच्या घरात मायावर सापडेल कदाचित। भुसावळला एक बेहरा म्युझिक हाऊस म्हणून दुकान होतं, त्याचे मालक श्रीयुत कन्हैयालाल बेहरा एक वल्ली होते। पांढरे स्वच्छ धोतर, तितकाच शुभ्र कुडता, सोनेरी फ्रेमचा आणि काळ्या फ्रेमचा चष्मा, सुगंधी अत्तर, काय विचारू नका, संगीतप्रेमी होते खूप। कोणत्याही गाण्याबद्दल पूर्ण माहिती असायची, कोणत्या पिक्चरमधलं आहे, कोणत्या साली प्रदर्शित झालं आहे, कोण नटनटी होते, कोणी म्हटलं, संगीतकार कोण आहे, सर्व सांगायचे। ती रेकॉर्ड लावायचे आणि पूर्ण गाणी ऐकवायचे। त्यांच्याकडून घेतलेली जगजीत सिंग यांची कम अलाईव्ह म्हणून एक LP होती, ती माझी फार फेवरेट होती। त्यातील गझला आणि एक जगजीत सिंगने सुंदर म्हटलेलं, धाई दिन ना जवानी नळ चल दी कुडती मलमल दी, हे पंजाबी गाणं या त्यावेळच्या आमच्या तारुण्य सुलभ मनाला साथ घालायच्या। आणि मग त्यावर उतारा म्हणून पंडित भीमसेन जोशी यांचं तीर्थ विठ्ठल आणि इंद्रायणी काठी देवाची आळंदी ही भजनं ही म्हणायची, काय विचारू नका। बघा किती भरकटलो फक्त हे सांगायला की संगीत आणि मी आमचा अर्थार्थी काहीही संबंध नव्हता म्हणून। फक्त मेडिकलच्या हॉस्टेलमध्ये गरम पाणी नसल्यामुळे 12 महिने थंड पाण्याने आंघोळ करावी लागायची, त्यामुळे त्या जीवघड्या थंडीत थंडगार पाण्याने आंघोळ करताना हाडापर्यंत पोचलेला थंडीचा कडाका सुसह्य होण्यासाठी आपोआपच गळ्यातून प्रसवलेला आवाज लय लव लयला या रोमॅंटिक गाण्याच्या चिंध्या करत तार स्वरात हॉस्टेलभर गुंजायचा आणि माझ्या आंघोळीची दवंडी पिटवायचा, तेवढा संगीताशी संबंध। पलीकडच्या बाथरूममधून माझा चावट मित्र डॉक्टर प्रशांत जोशी, आता कार्डियक सर्जन ऑस्ट्रेलिया, बैला ओ बैला असं किंचाळून प्रतिसाद द्यायचा, काय विचारू नका। नागपूरला मेडिकल कॉलेजात शिकत असताना आमच्या दंतोलीच्या घराच्या गल्लीत समोर घारे कुटुंबीय राहायचे, आमच्या नात्यातच होते, आहेत, कलाकार लोक होते सर्व। एक प्रभाकर काका उत्कृष्ट व्हायोलिन वाजवायचे आकाशवाणीवर, त्र्यंबक काका छान तबला, तर दत्ता काका हार्मोनियम।
त्यात माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा एक सतीश नावाचा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होता. आता रिटायर झाला आहे तो, पण अजूनही तरणापण दिसतो. तो माउथ ऑर्गन वाजवायचा, खूप मस्त वाटायचं ते ऐकायला. 100 रुपयांचा हिरो हार्मोनिका आणला त्याच्याकडून आणि हे अपना दिल तो आवारा आणि ही चाल तुरु तुरु ही गाणी शिकली तोडकी मोडकी वाजवायला. पद्धत ऐकली तर हसू येतं. आता 8व्या छिद्रात हवा फुंक, 9व्यात ओढ, मग 12व्यात पुन्हा ओढ आणि 10व्यात फुंक असं. मग गल्लीच्या गणपतीत सांस्कृतिक कार्यक्रमात सतीश भाऊ समोर वाजवलं एकदा आणि मेडिकलच्या 3र्या वर्षात गॅदरिंगमध्ये वाजवायची संधी आली होती, कारण स्पोर्ट्स प्रेसिडेंट होतो मी स्टुडंट काउन्सिलचा, पण हिंमत काही झाली नाही. तो हार्मोनिका गुंडाळून जो ठेवला तो बाहेर निघायला थेट 2014 साल उजाडावं लागलं. तसं मध्ये एकदा भुसावळ आयमेच्या नववर्षाच्या स्वागताच्या कार्यक्रमात वाजवलं, पण लोकांचा रिस्पॉन्स पाहून पुन्हा कधी नाही वाजवलं. 2014 साली अचानक काही ध्यानीमनी नसताना बायपास सर्जरी करून घ्यावी लागली पुण्याला आणि 3र्या दिवशी चेस्ट फिजिओथेरपिस्ट दाखल. एक रेस्पिरोमीटर नावाचं यंत्र आणलं. या मशीनमध्ये हवा फुंका आणि ओढा जितके जोरात करता येईल तितकं करा, याने फुफ्फुसं मोकळी होतील. 10 मिनटं करायचा व्यायाम दर 2 तासांनी, नाहीतर न्यूमोनिया होईल बरं अशी धमकी देऊन गेला. मी मात्र कंटाळलो 4 तासात. मग आयडिया आली डोक्यात, म्हटलं माउथ ऑर्गन तर हीच क्रिया करतं, सोबत आवाजही निघतो जरा बरा. मग विचारलं डॉक्टर सुहास सरदास आणि डॉक्टर विजय नटराजन यांना, त्यांनी दिली परवानगी. मग 2 दिवसात थोडीफार प्रॅक्टिस केली आणि 4र्या दिवशी ICU मधील एका इन्चार्ज सिस्टरचा वाढदिवस होता तेव्हा तोडकी मोडकी हॅपी बर्थडेची ट्यून वाजवली. कोण आनंद झाला तिला आणि सर्व स्टाफला म्हणून सांगू. खरं तर बायपास ऑपरेशननंतर पहिले 24-48 तास फार महत्त्वाचे असतात आणि त्या दिव्यातून रुग्णाला यशस्वीरित्या बाहेर काढण्यास या कर्तव्य तत्पर स्टाफचा फार मोठा हातभार असतो. तर अशा रीतीनं मला पुन्हा माउथ ऑर्गनची गोडी लागली. भुसावळ आल्यावर यूट्यूबवर बरीचशी हार्मोनिकावर वाजवलेली गाणी सापडली आणि ती ऐकून ऐकून माझं शिकणं वाजवणं सुरू झालं. एकदा मग माझा माउथ ऑर्गनचा प्रवास मी फेसबुकवर टाकला आणि त्यामुळे भेट झाली एका अवलियाशी. त्याचं नाव आहे रमणा. हैदराबादला राहणारा रमणा हा इलायराजा या सुप्रसिद्ध संगीतकाराचा निस्सीम भक्त आणि त्यामुळं स्वतःचं नावही बदलून त्यानं रमणा इलायराजा ठेवलेलं. त्यानं हार्मोनिका प्रेमी लोकांचा एक ग्रुप तयार केला आहे फेसबुकवर, त्यात मला सामील करून घेतलं. देशभरातील लहान थोर असे 1500 सदस्य होते तेव्हा, आता 30,000 आहेत. सगळे एकमेकांना मदत करायला शिकवायला तयार. मग कळलं की 2012 सालापासून या ग्रुपची, म्हणजे इंडियन माउथ ऑर्गन प्लेयर्स IMP या ग्रुपची एक वार्षिक मीट होते आणि 2015 साली ती इंदूरला आहे. झालं, मी नाव नोंदवलं आणि माझ्या आवडते जगजीत सिंग यांची एक गझल वाजवण्याचं ठरवलं. नवीन मैत्री झालेले हरुंदरी मित्र पंढरपूरचे असामान्य डॉक्टर मिलिंद परिचारक यांनी ट्रॅक आणि त्यांनी वाजवलेलं गाणं पाठवलं प्रॅक्टिससाठी. गेलो इंदूरला आणि वाजवलं जसं जमेल तसं. इंदूर मीटनी माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. हार्मोनिकाचे दिग्गज स्वरूप मित्रा, रुस्तम कारवा, नंदू बेलवलकर सर, राजीव राज, डॉक्टर राघवन, रमणा, मोनीश शेटे, नकुल धगट, डॉक्टर दूरदर्शी सिंग, हरीश नय्यर, संदीपन, सुनील पाटील सर या मान्यवरांशी ओळखी झाल्या. नोटेशन्स नावाचा संगीत लिहिण्याचा एक प्रकार असतो आणि ते वाचून हार्मोनिका शिकता आणि शिकवता येते ही आजपर्यंत माहीत नसलेली आणि मनाला न पटणारी गोष्ट उमजली. त्यावेळी सुजाता नुसती सोबत म्हणून, म्हणजे अकंपनिंग पर्सन म्हणून आली होती, पण या सगळ्यांच्या भेटीनं इतकी भारवली की तिनंही हार्मोनिका शिकण्याचं ठरवलं. त्यावेळी इंदूर मीटचे होस्ट इंदूर हार्मोनिका क्लब यांनी आलेल्या 200 प्रतिनिधींना घेऊन 1 साथ 10 गाणी एका पाठोपाठ वाजवण्याचा विक्रम केला आणि गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये आमचं, म्हणजे आमचंही नाव आलं. आलो वापस भुसावळा. कुठून तरी बातमी पोचली माझ्या एका पत्रकार मित्रापर्यंत आणि एके दिवशी सकाळी तो आला घरी माहिती घ्यायला. मोना वाघबारे त्याचं नाव, दैनिक देशदूतचा प्रतिनिधी. त्याला सांगितलं की अरे बाबा, त्या 200 लोकांपैकी मी शेवटचा होतो आणि त्या कोरसमध्ये धकून गेलो, माझी काही लायकी नाही अजून असल्या रेकॉर्ड वगैरे करण्याची. मग त्याला मी ती जगजीत सिंग यांनी
तिथे वाजवलेली मी वाजवलेली गझल हार्मोनिकावर वाजवून दाखवली, तो बॅकग्राऊंडवर ट्रॅक लावून. तो म्हणाला, वाजवतोस छान पण तालाची फार बोंब आहे. मी विचारलं, मोना तू संगीत शिकला आहे का? नाही, पण मला ताल कळतो, तू सुजाताला विचार. विचारलं बुवा. ते म्हणाले, खरं सांगतोय मोना, सूर चांगले आहेत पण ताल अगदीच नाही, त्यामुळे मजा येत नाही ऐकणाऱ्याला. आजपर्यंत वाईट वाटेल आणि तुझ्या आनंदावर विरजण पडेल म्हणून सांगितलं नाही तुला. फार वाईट वाटलं मला की ताल समजत नाही आणि येत नाही म्हणून, आणि ठरवलं की ताल शिकायचाच. आणि इथून सुरू झाली माझी तालाशी झटापट. खरं सांगू मित्रांनो, ताल नावाचा काही प्रकार संगीतात असतो याची पुसटशीही कल्पना मला नव्हती. गायक गाणं गात असताना मागे जो ऑर्केस्ट्रा असतो तो फक्त प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी असतो, त्याचं गाण्याशी काहीही घेणं देणं नसतं अशी माझी दृढ संकल्पना होती. आपण गायचं, त्यांनी वाजवायचं प्रेक्षकांसाठी. एकदा आम्ही डॉक्टर उल्हास पाटील सरांच्या मेडिकल कॉलेजच्या स्नेहसंमेलनात दादा कोंडके यांचं एक युगलगीत म्हटलं होतं. प्रॅक्टिसच्या वेळी आम्ही म्हटल्यानंतर तो ऑर्केस्ट्राचा मुखिया चक्क माझ्या पाया पडला आणि म्हणाला, साहेब आजपर्यंत खूप लोकांची साथ केली पण तुमच्यासारखा कलाकार नाही भेटला, तुम्ही असेच मस्तीत गात राहा. त्यानंतर त्यांनी संन्यास घेतला असं कळलं बघा. यानंतर मी शिस्तबद्ध म्हणजे स्वतःच्या पद्धतीनं तालाचा अभ्यास सुरू केला. आमचे मित्र कलकत्ता येथील प्रसिद्ध संगीतकार आणि हार्मोनिका वादक संदीपन चक्रवर्ती यांनी वाजवलेलं दम मारो दम आणि तितक्याच कालावधीचा त्यांनीच दिलेला बॅकग्राऊंड ट्रॅक यांची सांगड घालून वाजवणं सुरू केलं. म्हणजे कसं, 0 ते 43 सेकंद म्युझिक, 43 ते 67 सेकंद वाजवायचं, 67 ते 79 सेकंद म्युझिक आणि 79 ते 97 सेकंद पुन्हा वाजवणं, असं अगदी सिस्टमॅटिक बरं का. हा उद्योग जवळजवळ 8 महिने चालला. मग 2016 मुंबई मीटची वेळ आली. याद किया दिलने कहा हो तुम हे युगलगीत बसवलं आणि सुजातानी ठोकून ठोकून ठेका कुठे असतो हे समजवलं. सनत कुमार या चेन्नईच्या एका मित्रानं वाजवलेला व्हिडिओ 1000 वेळा पाहिला आणि ते दिव्य कसंबसं पार पाडले खरं, पण तालाची समज काही फार वाढली नव्हती. मी बराच कंटाळलो होतो या तालाला आणि समजलं मात्र होतं की ताल हा प्रकार अस्तित्वात आहे आणि तो शिकण्याशिवाय गत्यंतर नाही. हेही नसे थोडके ती सुजाता. मग मला एक सवय लागली की कुणी मित्र भेटला की त्याला गाणं म्हणायला लावायचो, ताल येतोय का ते बघायला. हे लक्षात आलं की सूर नाहीत बरोबर पण ठेका चुकत नाही, ताल म्हणे रक्तातच असावा लागतो भिनलेला. डोंबल माझं काही काय, छान ताल असलेल्या एखाद्या माणसाचं 1-2 बाटल्या रक्त घ्यावं हाही विचार तरळून गेला मनात. पण त्यापेक्षा दुसरा एखादा छंद जोपासावा की ज्यात ताल नाही असा आणि हार्मोनिका द्यावे फेकून, नाही वाजवलं तर काय मरतोय का, हाही विचार पक्का झाला. सुजातानी मग मला ताल शिकवण्याचा विडाच उचलला. गाणं खूपदा ऐकायचं, मग त्यावर ती सांगेल तसा ठेका द्यायचा टाळ्यांनी. अगं पण मी टाळे वाजवीन तर हार्मोनिका कोण पकडेल, माझा बाळबोध प्रश्न. मग पायाने ठेका द्या. अगं पण तोच चुकीचा दिला तर काय, मी वैतागलो. पण खरं सांगू, आजपर्यंत जेवढी गाणी वाजवली आहेत हार्मोनिकावर त्या सर्वांमागे सुजाताची अनेक तासांची न चिडता डोकं शांत ठेवून केलेली मेहनत आहे. समोर बसून टाळ्या, हातवारे, इशारे, वेडीवाकडी तोंड, नाही नाही ते प्रकार केलेत तिनं, पण माझी गाडी काही स्पीड पकडे ना. सुजातानी मग व्होकल शिका म्हणजे ताल आपोआप येईल असा आशेचा किरण दाखवला आणि येथून मग दुसराच एक अध्याय सुरू झाला जीवनाचा, व्होकल. त्यात पेटी, हार्मोनियम, कीबोर्ड, सिंथेसायझर आणि गायनाचे सर. सुजाताचे गायनाचे सर श्रीयुत योगेश साळशिगीकर यांचा क्लास सुरू झाला 3 आठवड्यातून. अतिशय सज्जन माणूस आणि हाडाचा शिक्षक. त्यांना आधीच कल्पना दिली की एक जण संन्यास घेऊन चुकला आहे मला शिकवण्याच्या प्रयत्नात म्हणून, पण ते म्हणाले, आपण घाबरत नाही. ठीक आहे बुवा, तुम्ही तयार आहात रिस्क घ्यायला, तर माझं काय, चला. हे व्होकल संगीत असाच एक अचाट प्रकार आहे बाबा. सुरुवात सारेगमपासून, तो सा लागण्यातच पहिले 4 दिवस निघून गेले, लागला नाही तो भाग वेगळाच. मग अलंकार 12-14, मग राग काही विचारू नका, बरं तेही लिमिटेड असावे ना, नाही पायलीचे 50. आणि प्रत्येक रागाची आपलीच एक खासियत, म्हणायचा एक काळ एक प्रहर. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, या म्हणीचा उगम कशात आहे ते मला तेव्हा कळलं.
सात स्वर, त्यातील काही फक्त शुद्ध, काही शुद्ध आणि कोमल, तर मा फक्त शुद्ध आणि तीव्र. प्रत्येक रागात काही स्वर निषिद्ध. खालून वर चढणं म्हणजे आरोह आणि वरून खाली उतरणं म्हणजे अवरोह. एक पकडही असते म्हणे रागाची. प्रत्येक रागात काही वादी स्वर आणि काही संवादी स्वर, म्हणजे आधीच माझ्या गोंधळलेल्या मनात विसंवादाची वादावादी सुरू. पुढे जाऊन ताण, आलाप आणि राग विस्तार. रागातही घराणेशाही आणि थाट असतात म्हणे. आणि हे सगळं करत असताना लय सांभाळावी लागते, ज्याला ताल म्हणतात. त्यासाठी मागे ठेका द्यायला तब्बलजी किंवा इलेक्ट्रॉनिक तबला किंवा मेट्रोनॉम. गाणं म्हणणारे आणि म्हणवून घेणारे उस्ताद टाळ्या वाजवून ठेका देतात. यातही कधी उलटी तर कधी सुलटी टाळी का वाजवतात हे नाही कळलं अजून, विचारेन म्हणतो कधीतरी. हे गुरुजी गाणं म्हणताना आणि म्हणवून घेताना इतके हातवारे करतात काय माहीत, पण त्या इशाऱ्यावर म्हणणारे म्हणतात आणि वाजवणारे वाजवतात. मोठमोठ्या ऑर्केस्ट्रामध्ये एक माणूस हातात लांब काडी छडी घेऊन ती का फिरवतो ते आता कळलं. मला वाटायचं की चुका करू नये म्हणून धमकवायला त्याला ठेवले असावे. एक ताल, तीन ताल, झपताल, रूपक इत्यादी बरेच ताल असतात ते कळलं. दादरा जो शब्द आम्ही रेल्वेच्या पुलाला वापरतो त्याही नावाचा एक ताल असतो अशी ज्ञानात भर पडली. बरेच लोक गाताना कानावर हात का ठेवतात, तर तार सप्तकात गाताना स्वतःलाच त्रास होऊ नये म्हणून हेही समजलं. सूर चुकले की हळूच गायक स्वतःचा कान धरतो आणि गुरुची माफी मागतो म्हणे. मी तर पूर्ण वेळ एका हाताने कान धरूनच बसायचो, कारण फुल टू चुकीचं गायचो. पुढे तालातील मात्रा 6, 8, 16 त्याही पुढे म्हणजे 2/4, 4/8 असे क्लिष्ट प्रकार काही विचारू नका. यापेक्षा मेडिसिनचा अभ्यास खूप सोपा वाटू लागला हो. असे बरेच दिवस गेले आणि एके दिवशी पेपरात नाशिकच्या महामंडळी ग्रुपनी आयोजित केलेली सुशीर वाद्यवादन या स्पर्धेची माहिती वाचली. झालं, किडा वळवळू लागला. पुन्हा संदीपन सर त्यांनी राग भैरवचे नोटेशन्स पाठवले आणि साळशिंगीकर सरांनी प्रॅक्टिस घेणं सुरू केलं. पुढचे 15 दिवस आमचं घर आणि दवाखाना फक्त राग भैरव ऐकत होता. इतकंच काय तर आमची लाडकी डोबरमन झेनाही भुंकताना राग भैरवचा कोमल रे आणि कोमल धह वापरते काय असं वाटू लागलं. सतीला तबला हवा म्हणून आमचा मित्र प्रसाद जोशी रोज 2 तास यायचा. गेलो बुवा नाशिकला, सोबत आमचा सवंगडी श्रीपाद होताच. गंमत म्हणजे सुशीर वाद्यात बासरी, सनई, सॅक्सोफोन, ट्रम्पेट, तुतारी इत्यादी बरीच वाद्य वाजवणारे कलाकार होते, पण हार्मोनिकावाला मी एकटाच होतो. सर्वात शेवटी माझा नंबर आला. गेलो स्टेजवर आणि नेटाने वाजवलं 4 मिनटं. भरपूर टाळ्या मिळाल्या, तशी पद्धतच असावी बहुधा. पण निकाल लागला तेव्हा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण चक्क 2रा क्रमांक आला होता 50 स्पर्धकात. हो, एक सांगायचं राहून गेलं, इंदूर मीट नंतर आणि मला ताल यावा म्हणून सुजाता चक्क माझ्याकडून हार्मोनिकाचे बेसिक्स शिकली आणि मूलतः गाणारे असल्यामुळं झटपट आणि छान वाजवू पण लागली. त्यामुळे भारतातील युगलगीत वाजवणाऱ्या आणि आम्हाला माहीत असणाऱ्या 3 नवराबायको कपल्सपैकी एक आम्ही आहोत हे सांगायला अभिमान वाटतोय. गंमत म्हणजे मधुरा आणि सुप्रिया या माझ्या दोन्ही मुलीसुद्धा शिकल्या वाजवायला. आणि 2017 जयपूर मीटमध्ये आम्ही चौघांनी मिळून एक गाणं वाजवलं. इतकंच काय तर माझी 80 वर्षाची आईसुद्धा फुप्फुसांच्या व्यायामाकरता नंदू सरांनी दिलेल्या जर्मनीच्या सिडेल कंपनीचा पल्मोनिका हार्मोनिका वाजवायची. आता फक्त आमची झेनाच राहिली आहे, तीसुद्धा वाजवेल एखाद दिवशी मला खात्री आहे. नाशिकच्या यशामुळे मग आम्ही जर्मनीला वर्ल्ड हार्मोनिका फेस्टिवलला जायचं ठरवलं आणि 2017 गेलो. दोघंही गेलो, एक बॉलिवूडचं युगलगीत आणि मी सोलो राग आसावरी असं वाजवलं. नोटेशन्स आणि ट्रॅक अर्थातच संदीपन सर आणि घोटाई साळशिंगीकर सर आणि सुजाता. तिथं जास्त जॅज आणि ब्लूज संगीत चालतं, त्यामुळे भारतीय क्लासिकल आणि बॉलिवूड कुणाला कळलं असेल माहीत नाही. टाळ्या जरूर वाजवल्या लोकांनी प्रथेप्रमाणे, पण आम्हाला मजा आली ती तिथल्या वातावरणाची, अफलातून साऊंड सिस्टीमची, जगभरातील हार्मोनिका प्रेमी लोकांशी भेटण्याची, मैत्री करण्याची आणि आपल्याच मस्तीत वाजवण्याची. नुकतीच 2018 हार्मोनिका मीट भाग घेऊन आलो कलकत्त्याला जाऊन, खूप मजा आली. कलकत्त्याला संगीताचं माहेरघर का म्हणतात ते कळलं आणि अतिशय प्रतिभावान कलाकारांशी ओळखी झाल्या. त्यातील बरेचसे कलाकार आहेत. सध्या गाजत असलेला शुभ्रनील सरकार हाही कलकत्त्याचाच.
ज्याची आत्ता अमिताभने तारीफ केली. ताजा कलम मध्येच माझ्या एका 40 वर्षानंतर फोनवर भेटलेल्या शाळकरी मित्रानं, जो स्वतः संगीत विशारद आहे आणि रिटायर झाल्यावर क्लासेस घेतो, त्याने सांगितलं की ताल शिकायला आधी तबला शिक. मग झालं तबला आणि पुन्हा प्रसाद जोशी. पण एक दिवसातच कळलं की आपल्या बसची बात नाही, मग त्या मित्राशी बोलणं बंद केलं. तालाशी माझी झुंज अजून सुरू आहे. आता तर हे कळलं की गाणं वाजवणं आणि इतकंच काय तर नाचण्यासाठी ताल लागतो. आत्तापर्यंत बायकोच्या तालावर नाचलो, आता खऱ्या तालावर वाजवणं शिकायचं आहे. मध्यंतरी पुण्याच्या सुरभी म्युझिक अकॅडमीचे सुनील पाटील सर आमच्याकडे आले होते त्यांच्या कुलदैवत मनुदेवीच्या दर्शनाला. तेव्हा माझ्या मनातली तालाची कथा आणि व्यथा त्यांच्याजवळ बोलून दाखवली. सरांनी विश्वास दिला की नक्कीच येईल ताल तुला म्हणून. पण सर पुण्याला आणि मी भुसावळला, कसं जमणार शिकणं? सरांच्या मागे लागलो की ऑनलाईन क्लासेस सुरू करा, खूप लोकांना फायदा होईल माझ्यासारख्या. मध्ये बराच काळ निघून गेला, आम्ही दोघे आपापल्या कामात गढूत गेलो आणि ऑनलाईन शिकणं थोडं मागे पडलं. सरांनी हार्मोनिकाचा प्रसार करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात कमीत कमी 10-12 कार्यशाळा घेतल्या होत्या त्या काळात. मी खूप दिवसांपासून वीर सावरकर संस्थेचं काम करतो आहे आणि मला त्यांचं जयोस्तुते हे गीत वाजवायची तीव्र इच्छा होती. पुण्याचे आमचे मित्र श्री हेमंत गद्रे यांनी अंदमानला जाऊन त्या तुरुंगातील अंडा सेलच्या समोर ते वाजवल्याचा व्हिडिओ पाहायला त्यांनी प्रेरित झाल्यापासून. हेमंत सरांनी ट्रॅक तर पाठवला पण नोटेशन्स नव्हते. मग मला आठवण झाली सुनील सरांची. सरांच्या मागे लागलो, सरांनी वेळ काढून मला सुंदर नोटेशन्स पाठवलीत. सूर तर जमले पण पुन्हा माझं जाणे दुश्मन ताल वाकुले दाखवून फिरीफिरी तोंड वेंगाडू लागला. पुन्हा मग सरांना साकडं घातलं की आता तरी ऑनलाईन सुरू करा आणि मला ताल शिकवा. सरांनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि माझ्या व्यवसायाच्या अनियमिततेपणे मला वेळ मिळेल तेव्हा स्वतः ॲडजस्ट करून माझे तालाचे 5 क्लासेस घेतले. आणि निव्वळ जयोस्तुतेच करत घेतलं असं नाही तर मला ताल येईल हा आत्मविश्वासही जागृत केला. माझं स्पष्ट मत आहे की शिक्षक स्वतः नुसता हुशार विषयात पारंगत असून चालत नाही तर त्याच्याजवळ विद्यार्थ्याला माझ्यासारख्या बिंडोक हेकट आणि हट्टी शिकवण्याची हातोटी असणे आवश्यक असते. आणि मला अभिमान आहे की सुनील सरांमध्ये ती पुरेपूर आहे. मला खात्री आहे की लवकरच देशभरातील माझ्यासारखे बरेच लोक सरांच्या ऑनलाईन शिकवणीचा फायदा घेतील. एक मात्र अगदी खरं की ताल हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. जर श्वासाला लय आहे, हृदयाला ताल आहे, तरच जीवन गाणं सुरीलं आणि शरवणीय होतं. आणि सूर ताल मध्ये चुकले तरी बरोबर समेवर येणं ज्याला जमलं तोच जीवनात जिंकला, नाही का? नमस्कार.